यानंतर आपण आनंद शिरवलकर आलेले आहेत. विनंती करतो की आपण 2 मिनिटं. आनंदजी, शुभेच्छा. आज कोकणशाहीचा तृतीय वर्धापन दिन इथे साजरा होत आहे. या कोकणशाहीचे सर्वेसर्वा आमचे मित्र साईनाथ गावकर यांना मी माझ्या वतीने आणि माजी खासदार निलेशजी राणे यांच्या वतीने शुभेच्छा देतोय. काही अपरिहार्य कारणांमुळे निलेशजी राणे आज या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाहीत. त्यांनी मला स्वतः तिथे जाऊन त्यांना शुभेच्छा द्यायला सांगितल्यात आणि दिलगिरी व्यक्त केलेली आहे. साईनाथ गावकर हे अगदी अल्पावधीतच ज्यांनी आपला चॅनल अगदी नावारूपाला आणलेलं आहे. त्यांनी 2 वर्षापूर्वी लावलेलं जे बीज होतं त्याचं आता रोप झालेलं आहे. पण असंच सातत्य त्यांनी ठेवलं तर याचा वटवृक्ष व्हायला वेळ लागणार नाही. त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.